Venus Lift, Government Authorized Lift Maintenance and Erection Contractor. Contact number Sharat Chirsat 8108709128 or 887999666012. Mumbai address shop number 6 Shri Sairam Apartment, Nandivli Talav Road, Kalyan East. Sindhudurga address Ganga Sindhu Society, Gala number 13, BKG Road, Kankavli. शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी केल्यामुळे मोठी वाताहत झाली आहे। एकीकडे खासदार, आमदार आणि पदाधिकारी शिंदे गटात सामील होत आहेत, तर दुसरीकडे आता गेल्या अनेक दिवसांपासून नाराज असलेले शिवसेनेचे नेते आणि माजी पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी शिवसेना नेतेपदाचा राजीनामा दिलाय। कदम यांनी पत्र लिहून शिवसेनेबद्दल आपली नाराजीही बोलून दाखवली आहे। शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी आज शिवसेनेला जय महाराष्ट्र केलाय। कदम यांनी एक पत्र लिहून आपण नेतेपदाचा राजीनामा देत असल्याचं सांगितलंय। शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी माझी शिवसेना नेतेपदी नियुक्ती केली होती, मात्र बाळासाहेबांच्या निधनानंतर शिवसेना नेतेपदाला कुठल्याही प्रकारची किंमत दिली नाही हे मला पाहावयास मिळालंय, अशी टीका कदम यांनी केली आहे। आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर आपल्या व्यस्त कार्यक्रमांमधून शिवसेना नेत्यांना विश्वासात घेण्याचं काम आपल्याकडून कधीच झालं नाही। उलटपक्षी मला आणि माझा मुलगा आमदार योगेश कदम याला अपमानित करण्यात आलंय, अशी टीकाही कदम यांनी केली आहे। विधानसभेच्या निवडणुकीआधी मला अचानक मातोश्रीवर बोलावून घेतलं आणि मला आदेश दिले की यापुढे तुमच्यावरती कोणीही कितीही टीका केली किंवा पक्षावर कितीही बोलले, मातोश्रीवर कोण काही बोललं तरी आपण मीडिया समोर अजिबात जायचं नाही, कुठलंही वक्तव्य करायचं नाही। याचं कारण अजूनही मला कळू शकलं नाहीये। मागील 3 वर्षांपासून तोंड दाबून बुक्क्याचा मार मी सहन करतोय, अशी नाराजीही कदम यांनी बोलून दाखवली आहे। शिवसेना नेते तथा पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी पत्र लिहून शिवसेनेबद्दल आपली नाराजी देखील बोलून दाखवली आणि राजीनामा दिलाय। कदम यांनी लिहिलेलं पत्र आपण कोकणशाहीच्या स्क्रीनवर पाहतोय। रामदास कदम यांनी पत्रामध्ये म्हटलंय की प्रति सन्माननीय श्री उद्धवजी ठाकरे यांची जय महाराष्ट्र। शिवसेना पक्षप्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी माझी शिवसेना नेतेपदी नियुक्ती केली होती, मात्र शिवसेना प्रमुखांचे निधन झाल्यानंतर नेतेपदाला कुठलीही किंमत राहिली नाही हे मला पाहायला मिळालं। आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर आपल्या व्यस्त कार्यक्रमांमधून शिवसेना नेत्यांना विश्वासात घेण्याचं काम आपल्याकडून कधीच झालं नाही। उलटपक्षी मला व माझा मुलगा आमदार योगेश रामदास कदम याला अनेक वेळा अपमानित करण्यात आले। विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी आपण मला अचानक मातोश्रीवर बोलावून घेतलं आणि मला आदेश दिलेत की यापुढे तुमच्यावरती कोणीही टीका केली किंवा पक्षावर काही बोलले किंवा मातोश्रीवर कोण काही बोललं तरी आपण मीडियासमोर जायचं नाही, मीडियासमोर कुठलंही वक्तव्य करायचं नाही। यामागचं कारण मला आजपर्यंत कळू शकलं नाही। मागील 3 वर्षांपासून तोंड दाबून बुक्क्यांचा मार मी सहन करीत आहे। ज्यावेळी शिवसेनेवरती संकटे आली त्या वाईट काळामध्ये माझा संघर्ष उभ्या महाराष्ट्राने पाहिला आहे व महाराष्ट्रातला प्रत्येक शिवसैनिक याचा साक्षीदार आहे। 2019 साली आपण राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत सरकार बनवत होता, त्याही वेळी मी आपल्याला हात जोडून विनंती केली होती की शिवसेना पक्षप्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी आयुष्यभर राष्ट्रवादी व काँग्रेससोबत संघर्ष केला व हिंदुत्व टिकवलं। राष्ट्रवादी व काँग्रेससोबत युती करू नका, ती बाळासाहेबांच्या विचाराची प्रतारणा होईल, अशी आपल्याला विनंती केली होती, पण आपण त्याही वेळी माझं ऐकलं नाही, याचेही दुःख माझ्या मनामध्ये आहे। शिवसेना प्रमुख असते तर माझ्यावर ही वेळ आली नसती आणि म्हणून मी आज शिवसेना नेता या पदाचा राजीनामा देत आहे। आपला विश्वासू रामदास कदम। ब्युरो न्यूज, कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।